नमस्कार सर. नमस्कार. P24 तास या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर. हा बोला ना, बोला बोला. सर, ॲनिमल मूवी बद्दल काही क्वेश्चन विचारू इच्छितो. विचारा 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 लवकर, मला नाही आहे लवकर. हा, ओके. ॲनिमल मूवी कसा वाटला सर? ॲनिमल एकदम छान आहे. मग कोणाची एंट्री आवडली, लॉर्ड बॉबीची? नाही नाही, बॉबी देओल एवढा काय आवडला नाही. छे बॉबी देओल आहे. मग कोणाची, रणवीरची? छे, रणवीर तर भंगारे. मग छे, छे, कोणाची छे. एंट्री आवडली तुम्हाला, सांगा तरी. अंधे पे हाथ नहीं रखने का. ऐसा खिलौना बेचने नहीं आऊं मैं. अंगो कुठे होतं? गांडू. लाईक राहायचा यांच्याकडे ना फक्त पैसा आहे, शिस्त मॅनर्स बिलकुल नाही. कसा गांडू. शांत राहायचं. सर